आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कणकवली शहरात डीप क्लिनिंगच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये कणकवली नरडे नाका ते रेल्वे स्टेशनपर्यंत दुतर्फा फुटपाथवरील आजूबाजूचा असलेल्या कचऱ्याची साफसफाई करण्यात आली. येत आहे. दिनांक 14/1/23/24 रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण स्वच्छता डीप क्लीन मोहीम राबविण्याबाबतचे ठरविले आहे. त्यानुसार आज दिनांक 18 जानेवारी रोजी कणकवली नगरपंचायत मार्फत कणकवली शहरातील ज्येष्ठ नागरिक, विविध संस्था यांच्यामार्फत व नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने डीप क्लीन अभियान येत आहे. नगरपालिकेच्या अंतर्गत कणकवली नगरपंचायतने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. स्वच्छ कणकवली सुंदर कणकवली. आणि ही स्वच्छ आणि सुंदर कणकवली करण्यासाठी त्यांनी निरनिराळ्या सेवाभावी संस्था, सामाजिक संस्था, निरनिराळ्या कला क्रीडा क्षेत्रातली माणसं, तसंच संपूर्ण कणकवलीमधील मान्यवर जे सामाजिक प्रेरणेने बांधिलकीची कामं करतात, या सगळ्यांना बरोबरीने घेऊन त्यांच्या सहकार्याने, समन्वयाने संपूर्ण नरडवे रोड ते कणकवली रेल्वे स्टेशनपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा जोरदार अशी स्वच्छता मोहीम त्यांनी घेतलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कणकवली नगरपालिकेचा सध्या 5वा क्रमांक आला आहे. हे अत्यंत भूषणावं आहे, गौरवास्पद आहे, कौतुकास्पद आहे. अशा तऱ्हेची ही मोहीम गेली कित्येक वर्ष कणकवली नगरपालिका राबवत आहे, सगळ्यांना घेऊन राबवत आहे, सगळ्यांच्या सहकार्याने राबवत आहे. आणि ही मोहीम अशी पुढे चालू ठेवून ही कणकवली संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नंबर 1ला येईल, अशा तऱ्हेची त्यांची कल्पना आहे. कणकवली सरांसाठी विशेष मोहीम आज स्वच्छता राबवली. तर इथून नरडे रोड तर पुढे मला वाटतं रेल्वे स्टेशनच्या पुढपर्यंत जाणार होतो आम्ही सगळे. तर मुलं आणि भरपूर लोकांचा सहभाग होता. आणि असंच स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली व्हावी अशी आम्हाला वाटते. आणि सामाजिक संघटना यांच्या सहाय्याने मदतीने आम्ही आज स्वच्छता विशेष मोहीम राबवत आहोत. याच्या आधी आपले कर्मचारी, नगरपंचायतचे कर्मचारी रोज आपला कचरा घेतच असतात, साफसफाई करतच असतात. पण आज विशेष स्वच्छ भारताच्या या निमित्ताने आज विशेष मोहीम राबवण्यात येते. कचरा डस्टबिनवर टाका, उघड्यावर टाकू नका. आपल्या आरोग्याची प्रदूषण वाढते. उघड्यावर कचरा टाकल्यामुळे आरोग्याची हानी होते. रस्त्यावर कचरा टाकू नका.
आणि ते कचरा कुंडीत टाकत आहेत. स्वतः आता झाडू घेऊन आम्ही सुद्धा प्लास्टिक इथं आहे, रस्त्यात इथं प्लास्टिक पडलेलं आहे, सगळं आम्ही काढतो. आम्हाला वाटलं हे काय हे चाललं आहे. तरी कृपया नागरिकांनी काय करावं, कचरा करून टाकावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.